तर महाराष्ट्र म्हणजे माझं कुटुंबच, मी कुटुंब वत्सल आहेच असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. अमृता फडणवीसांनी केलेल्या टीकेला उद्धव ठाकरे यांनी हे उत्तर दिलंय. महाराष्ट्राच्या जनतेनं मला त्यांचा कुटुंब प्रमुख मानलंय असं ठाकरे म्हणाले. दरम्यान मोठा नेता माझं कुटुंब माझी जबाबदारी म्हणू शकत नाही, अमृता फडणवीसांनी हे वक्तव्य केलं होतं. तर अमृता फडणवीसांनी नागपुरात ठाकरेंवर ही टीका केली होती. सगळ्यात मोठी जबाबदारी स्त्रियांची असते माझं कुटुंब माझी जबाबदारी, त्यापुढे बाकी सगळं. हे आपण स्त्रिया म्हणू शकतो कारण आपण कुटुंबातला एक युनिट आहोत. पण जेव्हा मोठा नेता म्हणतो माझं कुटुंबच माझी जबाबदारी, मग तो प्रॉब्लेम आहे आपल्यासाठी. आपल्याला हे जाणून घेणं जरुरी आहे की माझं कुटुंब माझी जबाबदारी हे आपण म्हणू शकतो. मोठे नेते नाही म्हणू शकत, देवेंद्रजी नाही म्हणू शकत आणि ते नाही म्हणत. त्यांनी घरची जबाबदारी माझ्यावर सोडली आहे, मी घर पाहते. आणि त्यांनी पूर्णपणे आपल्या स्त्रियांची, मुलांची, शेतकऱ्यांची जबाबदारी घेतली आहे. त्यासाठी 24 तास काम करतात. ही हॅज द विजन, त्यांना ती विजन आहे, तो विचार आहे, ती दूरदृष्टी आहे. आमच्यावरती जेव्हा तुम्ही घराणेशाहीची टीका करतात, काही जण इथली उठवण बोलून म्हणतात की काही ना त्यांचं फक्त कुटुंबच सांभाळायचं असतं. हो कुटुंब, कुटुंब वत्सल मी आहेच, माझे सगळे कुटुंब वत्सल आणि हेच माझं कुटुंब आहे. ते किती बोंबलले तरी माझ्या महाराष्ट्राच्या जनतेने माझा कुटुंब प्रमुख म्हणून जे मी बोललो ते तुम्ही मानलत. म्हणून आणि म्हणून तिकडे जसं योगी आणि त्यांच्या राज्यात घडलं तसं माझ्या महाराष्ट्रामध्ये घडलं नाही. हे तुमचं कर्तृत्व आहे, माझं कर्तृत्व नाही. आणि तेव्हा मी एक ती घोषणा दिली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी. अरे होय, हे सगळं कुटुंब माझं आहे आणि या कुटुंबाची जबाबदारी माझी आहे, हे पुढाकार घेऊन मी बोललो होतो.